गेल्या व्हिडिओला आपण जो गेल्या वेळचा व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये ए, बी आणि सी या अक्षरांची 5-5 चित्र काल आपण पाहिली. आता आपण डी, ई आणि एफ या 3 अक्षरांची चित्र पाहणार आहोत आणि त्यांच्या स्पेलिंग पाहणार आहोत. पहा, हा आहे डॉग. डॉग म्हणजे काय? कुत्रा. डी फॉर डॉग, डी फॉर डिश. डिश म्हणजे ताट, छोटीशी ताटली. ड्रम, जो लहान मुलांचा वाजवायचा ड्रम असतो की नाही, तबला किंवा लहान मुलांचा ड्रम असतो बघा खेळण्यातला, ठीक आहे. डी फॉर डक, डक म्हणजे बदक. डी फॉर डोर, डोर म्हणजे दरवाजा. डी फॉर डॉल, डॉल म्हणजे बाहुली. चला आता आपण यांच्या स्पेलिंग पाहूया. डी ओ जी डॉग, डी ओ जी डॉग, डी ओ जी डॉग. आता आपण ह्याच्या स्मॉल लेटर्स मध्ये याला पाहूया. हा डी असा लिहितात, ओ जी, हा जी हा स्मॉल जी, डी ओ जी डॉग. ही आहे डिश, डी आय एस एच, डिश. डी आय एस एच, डिश. हा आहे ड्रम, डी आर यू एम, ड्रम. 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 आहे डक. हा कोण आहे? डक. डक म्हणजे काय? बदक. डी यू सी के, डी यू सी के, डक. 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 डोर. डोर म्हणजे काय? दरवाजा. डी डबल ओ आर. काही ठिकाणी डी ओ ओ आर असं पण म्हणतात इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये. डी डबल ओ आर किंवा डी ओ ओ आर, ठीक आहे. डी डबल ओ आर, डी डबल ओ आर, डी डबल ओ आर. आता ही आहे डॉल, डी ओ डबल एल, डॉल. डी ओ डबल एल, डॉल. पहा, डी फॉर डॉग, डी फॉर डिश, डी फॉर ड्रम. सगळ्यांनी बोलायचंय. डी फॉर ड्रम, डी फॉर डक, डी फॉर डोर, डी फॉर डी फॉर डॉल, डी फॉर. चला पुन्हा एकदा. डी फॉर डी फॉर डी फॉर डी फॉर डी फॉर डी फॉर डॉल, ठीक आहे. आता आपण ई ह्या अल्फाबेटच्या स्पेलिंग पाहूया. ई हा आहे एलिफंट. ई फॉर एलिफंट, ई फॉर एलिफंट म्हणजे हत्ती. ई फॉर एग, एग म्हणजे अंडे. ई फॉर आईज, आईज म्हणजे डोळे. ई फॉर इयर, इयर्स म्हणजे कान. इयर्स म्हणजे काय? कान. ई फॉर इन्व्हलप, इन्व्हलप म्हणजे पाकिट, जे तुम्ही पैसे टाकतात ना लग्नाच्या वेळेला, बारशाला, हे की नाही, त्याच्या आतमध्ये पैसे टाकतात आणि ते पॉकेट बंद करतो आपण, त्यालाच आपण काय म्हणतो? इन्व्हलप. काय म्हणतो? इन्व्हलप. ई फॉर इंजिन, ई फॉर इंजिन. आता आपण यांच्या स्पेलिंग पाहूया. ई फॉर एलिफंट, ई एल ई, ई एल ई
ELE 3 अक्षरं पहिली बोलायची. ELE PH ANT. बघा असं वाटतं हा केवढी मोठी स्पेलिंग कशी पाठांतर करणार, पण जर स्पेलिंग तोडून केली तर नक्कीच पाठांतर होते. पहा ELE ही 3 अक्षरं पहिलं बोलायची. ELE PH ANT ELE PH ANT elephant ELE PH ANT elephant. आपण स्मॉल लेटर्स पाहूया. ELE PH ANT elephant. ELE PH ANT आहे एक म्हणजे अंडा. EGG एक म्हणजे अंडा. आईज म्हणजे डोळे. हे पहा EYE आय म्हणजे एक डोळा, आणि जर याला S लागला तर 2 डोळे. कळलं? किंवा अनेक डोळे. परंतु X लागल्यामुळे S लागल्यामुळे त्याचं अनेक वचन झालं. आणि जर EYE नुसतं असतं तर किती डोळ्या? एकच डोळ्यासाठी वापरलं असतं. इयर. हे पहा 2 कान आपण काढलेले आहेत. सर याची स्मॉल लेटर्स बघूया. EYES आईज. EYES आईज. आता इयर. EARS इयर्स. EARS इयर्स. EARS ears. EARS ears. EARS ears. आता envelope. ENVELOPE envelope. ENVELOPE envelope. ENVELOPE envelope. Engine. ENGINE engine. आता मी पिक्चर बोलणार, पिक्चरचं नाव घेणार, E फॉर बोलणार आणि पिक्चरच्या समोर बोट ठेवणार. तेव्हा तुम्ही त्याचं पिक्चरचं नाव घ्यायचं. ओके. E फॉर एलिफंट. E फॉर एग. E फॉर कोणी एंट बोलते हे एंट आहे. E फॉर एग. E फॉर eyes. E फॉर ears. E for envelope. E for engine. E for engine. F या अल्फाबेटचे पिक्चर पाहूया. F for fish. F for fish. F for flower. F for flag. F for fan. F for frog. F for frog. इथे फ्रॉक काय बोलायचं? फ्रॉक. आणि इथे फ्रॉग. ठीक आहे, फरक कळला दोघांमधला? ओके. आता आपण याच्या स्पेलिंग पाहूया.
F-I-S-H. F-I-S-H. Fish. F-I-S-H. Fish. F-I-S-H. Fish. F-I-S-H. Fish. F-I-S-H. Fish. Fish. Flower. F-L-O-W-E-R. F-L-O-W-E-R. Flower. F-L-O-W-E-R. F-L-O-W-E-R. Flower. Flower म्हणजे काय? फूल. F-L-O-W-E-R. F-L-O-W-E-R. आता हा झेंडा सगळ्यांनाच माहिती आहे. झेंड्याला इंग्लिश मध्ये काय बोलतात? फ्लॅग. काय बोलतात? फ्लॅग. स्पेलिंग पाहूया. F-L-A-G. F-L-A-G. Flag. F-L-A-G. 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 Flag. आता आहे फॅन. फॅन म्हणजे पंखा. F-A-N. F-A-N. फॅन. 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 फ्रॉक. आता आपण हे फ्रॉक आहे. फ्रॉकची स्पेलिंग बघूया. F-R-O-C-K. F-R-O-C-K. Frog. F-R-O-C-K. Frog. F-R-O-C-K. Frog. F-R-O-C-K. Frog. आता फ्रॉग. फ्रॉग म्हणजे बेडूक. F-R-O-G. Frog. F-R-O-G. Frog. F-R-O-G. Frog. F-R-O-G. Frog. F-R-O-G. F-R-O-G. बरं, आता या स्पेलिंगा आणि चित्र वहीमध्ये काढायची आहेत आणि ती लिहायची आहेत. त्याच्या आधी एकदा आपण सगळ्या पिक्चर पुन्हा एकदा बघूया. F for fish. F for flower. F for flag. F for